हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल, बघताय ना, बघत राहा. आज आपण येथे बनवणार आहोत डाळिंबाचे असे चाट. चटपटीत आणि चविष्ट असे डाळिंबाचे चाट. चला तर कसे करायचे ते बघूयात. येथे मी 2 डाळिंब घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे बाजारातून आणलेले 2 डाळिंब घेतलेले आहेत. त्यांच्या अशा पद्धतीने फोडी करायच्या आहेत आणि या फोडींमधील डाळिंबाचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता. येथे मी दाणेदार असे लाल भडक असे डाळिंबाचे दाणे काढून घेतलेले आहेत. असे हे लालसर डाळिंबाचे दाणे बघायला फार छान वाटत आहे. डाळिंब हे आपल्या आरोग्यासाठी फार छान असते. चला तर मग रेसिपी बघूयात. येथे मी मिरपूड घेतलेली आहे. 1 चमचा मिरपूड घ्यायची आहे आणि तिला डाळिंबामध्ये असे घालायचे आहे. नंतर 1 चमचा मीठ सुद्धा घेतलेले आहे आणि तुम्ही चवीनुसार हे मीठ घेऊ शकता आणि तेही अशा प्रकारे डाळिंबामध्ये घातलेले आहे. नंतर चमच्याच्या मदतीने त्याला एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्यांना चांगले एकत्र मिसळायचे आहे, एकजीव करायचे आहे. अशा प्रकारे येथे डाळिंब्याचा असा सुंदर असा चाट तयार झालेला आहे. तुम्ही हा चाट अधूनमधून कधीही खाऊ शकता. हलका फुलका असा हा डाळिंबाचा चाट तुम्ही नक्कीच बनवा. असा हा चविष्ट चटपटीत डाळिंबाचा चाट बनवून खा आणि मस्त रहा. अशी ही डाळिंबाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल अँड बाय बाय.